नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी आज ना खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. तर हे बघा, हे माझे मित्र, हे लक्षा आणि कृष्णा. तर लक्ष्मण आणि कृष्णाची जोडी आहे आपल्याकडे. तर हेंका घेऊन मी ना आज ना बाजारात जातोय. बाजार म्हणजे आज कट्ट्याचा बाजार आहे, मालवण कट्ट्याचा बाजार शुक्रवारचो. तर ना ह्याच्या पुढे ना बाजार होतलो की नाही कोणाक माहिती नाही. म्हणजे सगळे म्हणतात की होऊचो नाही, कारण की कोरोना वाढता, त्यामुळे काय सांगू येत नाही. तर ह्यो आज तुमका आज बाजार दाखवतोय कट्ट्याचो, मालवण कट्ट्याचो. शुक्रवारचो बाजार असता. चला जाऊया आता बाजारात. चला रे. तुमका सांगू जा म्हणजे या बघा, कट्ट्याचा पेट्रोल पंप मालवण कट्ट्याचा, आणि या साईडीक कट्टा आणि मालवण हसूनच जाऊचा. आणि ह्यो रस्तो गेलो म्हणजे तो कणकवली, कसाल, ओरोस या साईडीक जाऊचा. चला आता आपल्या बाजारात जाऊचा. तर जाऊया चला. यांची गर्दी बघा, बाजारात किती किती लोक येतात ते बघा. हे सगळे बाजारासाठी दिलेली लोक आहेत. तो काय मोठं बाजार नसता. सकाळी 9 वाजता चालू होता आणि संध्याकाळी दुपारी 12 वाजेपर्यंत संपता. हे बघा, इथून गर्दी चालू. वडापावचं आणि स्टॉल बिला गाडी बघा कशी केल्यानी. या बँक, मालवणी बाजार, समादेवीचा मंदिर आणि हयसूर आतमध्ये मासे मार्केट. SBI ची या शाखा, कट्टा शाखा. बघा बाजार हळू घे रे. बघा भाजीवाले बघा. वांडी बघा. काजी विकूक चालू झालेले आहेत. कंचा, कांदे 55 रुपये किलो आहेत. पांढरे कांदे 40. सध्या बघा, हे रेशन दुकान कट्ट्याचा.
कट्ट्याचा एसटी स्टँड छोटूसा. हा बघा एसटी स्टँड. इथून आता आपण पाठी जाऊया. आता गावठी कोंबड्यांचा बाजार दाखवते. हे बघा सगळी शूटिंग करता गावठी कोंबडी. किती? 350 रुपये कोंबो. आणि कोंबडा हा त्याला किती? 20 रुपये. किती? 250. हे खैले तळगावचे देवगड जाय हैल्यात सुकवाड तळगाव. ठेव त्यांच्या जीवात जीव नाही आता कोंब्यांच्या. त्या कडकनाथ काय हो गावठी आता. चला मंडळी हेंका ओळखला हे कट्ट्यावर पण आपले सॉरी कणकवलेक पण गावलेले. सगळ्या बाजारांका जाते मी. तुम्ही सगळ्या बाजारांका जाता. काय काय आज आणला परत? हा हे वालायचे, हा हे जयाच्या भाताचे, हा आणि ही दयाच्या भाताची कनिया पटकन उकाडता पेज. हा हा पेजेसाठी पेज एक नंबर 5 मिनिटात पेज उकाडता. हा या आणि अक्की हा हा पेजे बेळ्याचे. आणि हे सगळे बियाणा. हे बियाणा सगळा म्हणजे आता उन्हाळी पेरूचा. हा हा भाजीपासून मुळ्या पण. हा हा हे आगोळ आगोळ. आणि हे बेचकी बिचकी सगळा घेऊन येला. सोला वाचून नारळ बिळ सगळा घेऊन येला. आता पुढचा बाजार खायचो त्या सुकवाडचा बाजार. सुकवाडच्या बाजारात जावा जावा. आणि गुरु एका रविवारी गोरसो बाजार. हा चला चला आणि नंतर एका मालवणा डायरेक्ट मालवणचा बाजार डायरेक्ट. चला या ही घराची पाकिट आहे किती? काजू घराची 150 रुपये. तुम्ही खायले गोडवन, तुम्ही तळगाव. सगळ्या दरवेळी येतात बाजारात. गावठी भाजी ना. सगळी गावठी. गावठी हे मिरचे बारके बारके. कट्ट्या बाजारपेठे ट्रॅफिक जाम पूर्ण. एसट्या अडकले पुरे. मागे गाडी आहे बघा कसली गर्दी. लांब लचक लाईन. ते बघा मागे पण एसटी होत. ट्रकाच्या मागे होत. पुरा ट्रॅफिक जाम. हे बघा लोक सगळी लिहोय. बघा एवढी गर्दी झालेली. अजून गाडी होत. ट्रॅफिक हा बाजू का रे. आता बघा गर्दी कसली आधी. बघा या खटावकारांचं दुकान. छोटूच्या रस्त्यावर ट्रॅफिक जाम.
बघा हे काका सगळे काही बसलेत बघा या दुकानात आणि या होय होय बसली होती मोठी मोठी आहेत किती ट्रॅफिक जॅम आता बघा गर्दी सगळीकडे आता पर्यटक येतात तर म्हणजे असं आमचं कट्ट्याचं बाजार म्हणजे मालवण कट्ट्याचं छोटंसं बाजार भरलो कधी आणि सरलो कधी समजायचा पण नाही नवाक भरता 12 संपता आता मी कट्ट्याच्या ह्याच्यात खटावकरांच्या दुकानात बसलोय किंवा आमचं पिंटो खटावकर किंवा माझा भावाशी हा याच्या दुकानात बसलोय आणि व्हिडिओ करताय तर म्हणजे ह्यो तुमका व्हिडिओ आवडलो असतो तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका चला बघा असे पुढचे व्हिडिओ बघत राहा चला बाय बाय टाटा